हरिओम, मी सागर सिंह पवार, रामा रामा आत्मा रामा त्रिविक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था त्रिविक्रमा आत्मा रामा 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 ह्याचा जप करत असतानाही एक दिवस माझ्या घरातील एक व्यक्तीकडे सिलेंडर संपला. मग मी माझ्या घरातलं सिलेंडर घेऊन तिथे गेलो. तिथं गेल्याच्या नंतर मी तो सिलेंडर काढला, गाडी लॉक केली, चावी मला वाटली मी माझ्या खिशात टाकली, पण मी सिलेंडर खांद्यावर घेतला, सेकंड फ्लोअरला गेलो, सिलेंडर लावला. ते म्हणले थांब चहा घेऊन जा. आणि मला माझ्या मनात असं की मी चावी माझ्या खिशात ठेवलेली, परंतु जेव्हा मी बघतो निघालो तिथून, जवळ 20 ते 25 मिनटानंतर मी तिथून निघालो, तर गाडी माझ्या देण्यातच नव्हतं की चावी खिशात आहे का गाडीवर आहे. म्हणून पण माझ्या असं मनात होतं की गाडी चावी माझ्या खिशात आहे, पण मी जेव्हा चावी बघायला लागलो तर चावी घरात नाहीच, खिशात पण नाही. मग म्हटलं सिलेंडर कुठं ठेवला, तिथं बघितलं, वाट्यावर बघितलं, नाही चावी सापडली. मग म्हणलं गाडीला चावी आहे का म्हणून पाहायला गेलो, तर गाडीला लॉक केली आणि गाडीची चावी गाडीच्या सीटावर. बापूंचं लॉकेट होतं त्या चावीलाच तसंच. पण जवळजवळ 20 ते 25 मिनटानंतर वाहत्या रोडवरनं जे चावी जर गाडीला आहे, म्हणजे सीटवर चावी माझी त्या सीटवर आहे गाडीच्या, तर मला म्हणजे बापू तिथं असल्यामुळे माझ्या गाडीला कसलाही धोका झाला नाही किंवा गाडी चोरीला गेली नाही, कारण माझा विश्वास माझ्या बापूंवरती आहे. म्हणून मला कुठंही जाताना कुठलेही काम करताना मी सदैव बापूंचं स्मरण करतो, त्यामुळं कुठलीही अडचण येत नाही. हरिओम.